हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स। हिवाळ्यामध्ये कुडकुडणाऱ्या थंडीत गरमागरम वरण भात आणि त्यावर साजूक तूप खायला खूप छान वाटतं। आणि त्यात जर ते वरण फोडणीचं असेल तर मग तर विचारायलाच नको। माझ्या लहानपणी माझी आई हे टोमॅटोचं वरण बनवायची आणि ते खूप टेस्टी लागायचं। आज तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, नक्की ट्राय करून बघा। वरण बनवण्यासाठी मी तुरीची डाळ घेतली आहे। ती 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि चोळून धुवायची, म्हणजे त्याला जर पावडर वगैरे काही लागलेली असेल तर ती निघून जाईल। डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याच्यात डाळ शिजण्या इतपत पाणी घालायचे आणि थोडीशी हळद आणि तेल घालायचे, अगदी थोडंसं। आणि हे सगळं मिक्स करून मी कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे। मी वरणासाठी एक वाटण बनवली। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतली, त्याचे तुकडे करून घालते आणि मुठभर कोथिंबीर घेतली। हे सगळं छान वाटून घ्यायचंय। फोडणीसाठी मी एक कढई ठेवली आहे गरम करायला गॅसवरती। त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल घालतेय। तेल छान गरम झालं, याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरी घालणार आहोत। मोहरी आणि जिरी छान फुलली की आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत। आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचे। हे वाटण तुम्हाला वरण कितपत तिखट आहे त्यानुसार घाला तुम्ही। 1.5 चमचा घालते इथे। चिमूटभर हिंग आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो। हे छान परतून घ्यायचे। याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालते आणि मीठ। हे आपल्याला 1 मिनिट भर चांगलं परतून घ्यायचंय। हे सगळं छान 1 ते 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपण शिजवून घेतलेली डाळ घोटून घ्यायची आणि ती याच्यामध्ये घालायची। आपले टोमॅटो छान परतले गेले, आता आपण याच्यामध्ये घोटलेली डाळ घालूया। मी थोडंसं पाणी घालते याच्यात कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी। हे वरण पातळच असतं, पण तुम्हाला हवं तसं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं जसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता। पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचे आणि एक 7 ते 8 मिनिटं हे छान मीडियम गॅसवरती दणकून उकळून घ्यायचे, म्हणजे यातला टोमॅटो छान शिजला जातो आणि त्याचा रस वरणामध्ये उतरतो आणि वरण खूप टेस्टी बनतं।
हे वरण तुम्ही भाकरी पोळी सोबत सुद्धा खाऊ शकता, पण भाताबरोबर हे खूप छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. वरण छान उकळले, एकसंध झाले. गरमागरम सर्व करूया. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. स्पार्कलिंग स्टार्सला आणि कॅफरेल डिलाईटला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.